वसईच्या फादरवाडी येथे गुरुवारी पहाटे 3 सुमारास एक चोरटा बँक ऑफ बडोदाचे ATM तोडून चोरी करत असताना पकडला गेला. चोरी करत असल्याची बाब त्याच इमारतीत ATM गाळ्याच्या बाजूलाच राहणाऱ्या सुलभा पवार यांच्या लक्षात आली आणि त्यांनी तात्काळ धाडस दाखवून ATM शटरच बंद करून घेतलं. त्यांनी आजूबाजूला कोणी नाही हे पाहून मोठ्या चतुराईने ATM शटर बंद केलं आणि बाहेरून शटरला कुलूप लावून घेतलं आणि त्यानंतर स्थानिकांना फोन करून बोलावून घेतलं. स्थानिकांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन शटर उघडले असता चोरटा रंगेहात पकडला गेला. चोरट्याने आतमध्ये ATM तोडफोडही केली होती पण त्यातील पैसे चोरण्या अगोदरच तो रंगेहात पकडला गेला. महिलेच्या सतर्कतेमुळे एक सराईत चोरटा रंगेहात पकडल्याने त्यांच्यावर सध्या कौतुकाचा वर्षाव होत आहे. रात्री 3 आम्ही झोपलेलो असताना ठोकण्याचा काहीतरी फोडण्याचा असा आवाज आला आम्हाला. मी आणि माझी मुलगी झोपलेली, त्या आवाजाने आम्ही जागे झालो आणि मग सावधपणे सगळीकडे बघितलं. इथे काहीच नाही, आजूबाजूला काही दिसलं नाही, म्हणून आमचा गेट उघडून मी जरा बाहेर आली तर बँक ऑफ इंडियाचे हे ATM ते बंद होतं. मग मला अंदाज आला म्हणून मी जाऊन जरा आजूबाजूला बघून ना शटरला कान न मिळेल तर आतूनच आवाज येत होता, म्हणून मग मी ते आमच्या गेटचं जे टाळं खोललं तेच टाळं पटकन त्याला लावलं